नमस्कार, आज आम्ही आलो आहोत थोडंसं बाहेर फिरायला। तर कुठे आलो आहोत चला पाहूया। चल ग दीदी। सुंदर छान आहे निसर्गरम्य वातावरण। घरी बसून बसून बोर झालं त्यामुळे आलो थोडंसं। इथे आहे देवीचं दर्शन घाट। जनुना तलाव म्हणून आहे तर जनुनाची देवी आहे इथे। इथे आलो आहोत आम्ही दर्शनाला। कुठून जायचं? बंद केलेलं आहे का मंदिर? बंद आहे ना का? आता सुरू आहे आमचं फोटो सेशन। फ्रेंड माझ्या गौरी शिल्पा सुन भाई फोटो काढते। दर्शन झाले आणि आता कोणी मुरमुरे आणले, कोणी शेव आणले, कोणी कांदे आणले, कोणी टमाटे आणले, तर कोणी मठ पण आणले। तर त्याची होणार आहे मठ नाही आणले विसरले पटपट खा ग मला क्लायंटला जायचं। जिलेबी ठेव बाई पुरी बस का टाक टाक मस्त खा खाते पशु आली फ्रेंडशिप डे ची पार्टी घेऊन आली। इकडे ह्या चालल्या गाडीवर आणि आपण मनात भाजायचं तिकट टाक थोडस नवऱ्याला सांगेन पोट भरून असं झालं बाप्पा असं झालं। एक जिला मीठ ठेवणार ग तिखट लागलं मला तर तिकट भी झाली मला। ती मिरची गेली ना मस्त तोंडात? मिरची तुम्ही घेऊन आली घासा परत तिकट आहेत ना मिरच्या मोठं पोट होत सकाळी। हे आहे का मीठ? लाल तिखटात मीठ आहे। सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे। आता पाहूया आजूबाजू पहा किती सुंदर परिसर आहे। वडाचं झाड खूप मोठं आहे इथे। खूप वडाचे झाड आहेत इथे। इथूनच थोड्याशा अंतरावर तलाव आहे।
तर इथे खूप पाणी असतं आणि छान वाटतं. इथे खूप मस्त परिसर आहे. हा निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण. तसं महादेव यांचं लिंग आहे, नंदी पण आहे. इथे गेट नाही आहे, सगळं बंद आहे. दीदी बसली आहे झोपड्यावर, झोका घेत आहे दीदी. सायली मटकी, हॅलो. बस पोहोचत आहे बेटा, 10 मिनिट का? हा पाकच मटकत आहे. मी अशा मन गमन गौरी समजले समजले. बस तू बसू नाही कर कर उभी पण छान आहे ना. उभं नाही म्हणजे काही शिल्पा घेणं. आता दुसरं दुसरं म्हणा, आता हे करशो. कोणाची दे माझी दे वैशू दे कोणाची माझी देऊ तलावाला. आता गेलो डबे घेऊन एखाद्या वेळेस छान देते ना. अगं 2 मिनिटं पाहून येणं डबे लिहू ते रोज येते दे तिला घेही नाही.